गाव ठिकाण या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतोय। आज महाशिवरात्र आहे आणि आज आम्ही चाललो आहोत गिरियात रामेश्वर मंदिरात जत्रेला आणि तसेच तिथून आम्ही कुणकेश्वरला जाण्याचा प्लॅन केलेला आहे। तर आजचा हा व्हिडिओ त्या संदर्भात आहे। तर चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला। खूप सुंदर असा तुम्हाला व्ह्यू दिसतोय आपल्या पडेल कॅन्टीनच्या या चढावावरून हा व्ह्यू आहे सनसेट। आज आपल्यासोबत आहे वेदू, आपला कॅमेरामन पंकज आणि आपला आर्चर। तर आता हा आपण विजयदुर्गला चाललो आहोत। हायवे आहे मस्तपैकी आणि सुंदर आता क्लायमेट मौसम आहे आणि सनसेट आता होऊन गेलेला आहे। आता आपण डायरेक्ट रामेश्वरला जाऊन व्हिडिओला सुरुवात करणार आहोत। रामेश्वर मंदिरात गिरिया या ठिकाणी आणि हे रामेश्वर मंदिर संपूर्ण बांधकाम तुम्ही पाहू शकता। एका कातळामध्ये हे पूर्ण कोरलेलं आहे आणि आपलं मंदिर इथे खाली आहे। हे इथे मंदिर आहे आणि हे संपूर्ण दोन्ही बाजूला एक कातळ आहे आणि हा कातळ भेदून हा रस्ता बनवलेला आहे। आपण आता खाली जाऊया। आता आपण जाऊयात मंदिराकडे आणि खूप सुंदर असं सुशोभीकरण केलेलं आहे लाईट्सचं। सुनील डेकोरेटर्स, साई डेकोरेटर्स असं इथला डेकोरेशनचं। आता आपण जाऊयात हळूहळू। हा पूर्ण कातळपट्टा आहे आणि ह्या कातळपट्ट्यामध्ये पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि या पायऱ्या आपल्या मंदिरापर्यंत आहेत आणि या सर्व पायऱ्या पूर्ण कातळ आहेत आणि हे कातळ पूर्ण कापून खोदून ह्या पायऱ्या बनवल्यात आणि आपलं मंदिर खाली आहे। आपण मस्तपैकी आता हळूहळू पायऱ्या उतरतो आणि बऱ्यापैकी लोक संध्याकाळची येतात जत्रेसाठी खास। आणि संध्याकाळच्या वेळेत ही जत्रा खूप भरलेली असते। आता काही लोक दर्शन घेऊन परत चाललेले आहेत। आणि आपल्या मंदिरामध्ये भजन चालू आहेत।
म्हणजे आपल्याच गावातील ह्या भजन मंडळ इथे येऊन भजन करतायत आणि ही भजन एक खूप सुंदर असतात. त्याचप्रमाणे इथे प्रत्येक दिवशी 15 तारीखपासून हे उत्सव सुरू झालेला आहे. 7 दिवस हा उत्सव असतो आणि प्रत्येक दिवशी नवनवीन काय म्हणतात त्याला नवनवीन कार्यक्रम असतात. त्यापैकीच एक कार्यक्रम म्हणजे तो दशावतार तमाशा हा आपला प्रकार असतो तो इथे असतो आणि अशा प्रकारे मंदिर आलेलं आहे. आणि खूप सुंदर असा योग जुळून आला. परफेक्ट टायमिंगवरती चालू. आणि इथे रामेश्वर मंदिरात देवाची आरती चालू असताना
दर्शक आलेलं आहे आणि ढोल वादनाचा कार्यक्रम इथे होणार आहे. कपड्यांची दुकानं, खेळणी, त्यानंतर हॉटेल्स असतात. आपल्या गावातील मंडळी स्पेशल ह्या जत्रेमध्ये येऊन शॉपिंग करतात. प्लास्टिक भांडी वगैरे, चटया, खाजा, बंगाली खाजा.
त्यानंतर इथे सगळ्यात महत्त्वाचा वेगवेगळी व्हरायटी स्वीट्समध्ये आहेत सगळं. आणि 7 दिवस ही दुकानं इथे असतात आणि स्वीट्स ताजे बनवून तुम्हाला म्हणजे प्रत्येक कस्टमरला देत असतात.